अधिक मासत चलतास. अधिक मासाक राधिका पुरुषोत्तम मास म्हणून म्हणताच. म्हळ्यारी लक्ष्मीला आणि विष्णूला आराधनेचे एक विशेष महिनो. एक विशेष कालांतू नवी मुंबई वाशिंत असले लक्ष्मी वेंकटरमण देवस्थानाचे आराध्य देव वेंकटरमणाक प्रति शनिवार विशेष धार्मिक सेवस करचलो अस. परा शनिवारा पंचामृताभिषेकाचे एक विशेष सेवा कार्य चलता. हे सेवेंतू तुम्ही भागी जावेत सेव बुक कोरेत. नामे पंचामृता जावक आशिल तसल साहित्य म्हणा दूध, दह्य, तूप, मोव, सक्कर एके शियाळे देवस्थाना हाणू पवयत. मुखारेवच्या 3 शनिवारांतू 108 शियाळा अभिषेक जायत, क्षीराभिषेक जायत, 108 पवमाना सेव जलरी चोलचास. महिन्याचे अखेरी शनिवारा सक्कडाने ಒಟ್ಟು ಮೇಣ್ घेऊन सामूहिक सत्यनारायण पूजेनंतू भागी जावचे अवकाशस. सेव कशी बुक करचे, सेवा बाबतू कितले तशीची आणि चढ तुमका माहिती जावक मंजलरी हांगा तो दिला तसल्या नंबराक तुम्ही कॉन्टॅक्ट कोरेत.